म्हणजे माझ्या राहिली म्हणजे आय एम रेडी टू फेस, नो प्रॉब्लेम सर. पण अशें जावंक जायना सामान्यपणे कार्यकर्त्याचे. सर 2022ची निवडणूक जी असा ही जे प्रमुख आमचे नेते आशिल्ले पर्रीकर म्हणा, फ्रान्सिस डिसोजा म्हणा यांच्याशिवाय जाता आणि ही आता खरीच अग्निपरीक्षा असा अशें दिसता तुमका? तुम्ही त्या बाहेर नात या निवडणुकीन म्हणजे भाजप बरोबर. सो भाजपची ही अग्निपरीक्षा असा अशें दिसता तुमका? अग्निपरीक्षा न्ही, खरं म्हणजे भाजपाक अशी ऑपॉर्च्युनिटी केन्नाच मेळूंक ना. कारण ऑल द टायम कशें जाय, एंटी बीजेपी ही काँग्रेसीक मेळटाली मतां. फॉर द फर्स्ट टायम म्हाका दिसता एंटी बीजेपी वोट्स वेर स्प्लिटेड इंटू 3-4 स्प्लिंटर ग्रुप्स आणि त्यामुळे बीजेपीक स्वीप करपाक अत्यंत बरी संधी असली. घोगडयतात ते अशें म्हाका दिसता. संधी निवडणुकीनंतर पार्सेकर आणि भाजप याच्यामध्ये सगळं आलबेल होईल, सगळं ठीक होईल. मी काय भविष्य वेता नाही, त्यामुळे काय कधी होईल सांगता येत नाही. नेमकी पार्सेकर निवडून आल्यानंतर काय भूमिका घेणार आहेत? बघा, राज्याच्या हिताच्या दृष्टीनं जे काय आवश्यक असेल हे मी निश्चित करेन. तर तुमका कोण मेळपाक येयल्ले तुमकडे? तुमच्यासारखे कितले जाण मेळटात फॉर्म करपाक? प्लीज